वढन त्याला कोण रड, सासूत अडलंय सुनेचं घोड. अवघड झालं बाई माणसांचं, मजूरच भेटत नाही आता शेतीला करायचं तरी काय अवघड आहे. त्या घरात काय करायचं काय व्हायचं, करमत नाही, काम उरकले सगळं. गौरी ताई बी कुठे घरात काय एकट्या माणसं मना नाही लागत वावरात जाऊन बसावं. एखादी बाई असते भेटली असती तर कसं खुरपलं असतं आम्ही दोघींनी, तर बाई नाही भेटून काहीच नाही. काय करावं माणूस भेटाय पाहिजे एखाद्या वावरात कामाला, त्याशिवाय नाही जमायचं. एवढी शेती 10-15 एकर शेती एकट्याने कशी हँडल करायची. भाऊजी किती दिवस झाले गेलेले, अजून यायचं पत्ते नाही. महिना झाले फिरायला गेली. कोणी म्हणत नाही, बोलत नाही, काहीच नाही. काय बघा एकटीच गप्पा मारते काय, गप्पा करायच्या मारते ती ऊस खुरपायला आला त्याचं नियोजन करायचं. मंदिरात छान वाटलं ना. हा त्याचं काय असतं, 2-3 दिवस होऊन गेले त्याला. काय ऊस खुरपायचं आहे माणसं भेटणार. तुम्ही येता का ऊस खुरपायला? हा मी हा हे का मी नाही ऊस खुरपणार, मला नाही येते. मला कसं काय येतं? तुम्ही तर म्हणून तुम्हाला प्रॅक्टिस, मला नाही. तुम्ही कुठे येतं? मी तर शिकून आली आहे ना. मला दुसरं काम सांग की मी दुसरं करेन. मी ऊस खुरपणार नाही. दुसरं काही येतं तुम्हाला? घरातलं करू लागत नाही मला, कधीतरी लागतात एखाद्या दिवशी, महिन्यातला 1 दिवस. ते पण येत नाही मला नाही आवडत काम करायला. मग काय आवडतं? मी माझं काम करत असते. काय नाही करीत काम करत असते. तुम्ही नुसतं मोबाईलमध्ये बोटं घालतात, काही करीत नाहीत तुम्ही. इथं सगळं व्हावं लागतं आम्हाला, का तुमच्या नाही इथं मोबाईलमध्ये बोटं घालायचे, नवे कपडे घ्यायचे, कॉलेजला जायचं, तेवढंच काम मग नसतं. आता शिकायचं वय आहे ना माझं, म्हणून मी कॉलेजला जाते. हा तेवढं बी आहे. शिकण्याचे दिवस आहे त्याच्यामुळे काय शिकावंच लागणार आहे. एवढं वर्ष शिकायचं. मला जास्त शिकायचं आहे, अजून खूप शिकायचं. काय शिकायचं तू? खूप मोठं शिकायचं आहे. काय नाही, 12वी झालं आता लग्न करून देत असते तुमचं, तुम्ही काय सांगता तुम्हाला? नाही, मी एवढ्यात काही लग्न करीत नसते. आणि तुमच्या मोठ्या दिदीचं किती 12वी झालंच केलेलं आहे. त्यांचं केलं असेल, मी नाही, मला नाही ना. मी करणार आहे, मी शिकणार आहे अजून खूप. काय व्हायचं शिकून? अजून ठरवलं नाही आहे, पण व्हायचं खूप मोठं असं काहीतरी शिकून. मस्त स्वतःचं सेटल व्हायचं आहे, मस्त घर बांधायचं आहे. नवऱ्याचं मत असेल बंगला बघून देऊन, नवरा बंगल्यावाला. काय करायचं त्या बंगल्याचं आणि त्या नवऱ्याचं? मग मला नाही करायचं लग्न बिग्न. मी तर शिकणार आहे बाबा. तुम्ही बघा 12 झालं आता तुमचं लग्न करून देतात का नाही? मी करणार आहे का? मी तर तयार व्हायला पाहिजे की. तयार करावंच लागतं ना, आता का त्यानंच तयार तुम्हाला. बघू बघा तेव्हाच बघा. जाऊ दे तेव्हाची गोष्ट तेव्हाच बघू, आता काय विषय काढून उपयोग नाही. पण आता नाही ठेवीत आपल्या गावात 12वी झाली की लग्न करतात पोरींच्या. कुठे गावात जाणार? मी तर जाईन ना मग हा शहरात. पण 12वी उसर द्यायच्यात ना. ते तर आहे. अजून 6 महिने राहिली 12वी. मग काय राहिले? झाले की 6 महिने झाले की मी जाईन की शहरात. बघू ती पुढची गोष्ट तुम्हाला बाहेर घालतात का नाही शिकायला ती पंचायत. भावाचं आईचं काय म्हण नाही, मग तिथून पुढं सगळे जर म्हणले तरच घालते, नाही तर कोणी घालणार नाही बाहेर तुम्हाला शिकायला. एवढं सोपं नाही बाहेर शिकायला घालायचं. आपल्या घरात तर कोणी एवढं शिकलं नाही. मी शिकते तर मला शिकून का नाही द्याय ना? मी माझं कोण म्हणणं, मी सांगते एक आपल्या घरातली कंडिशन. तेच मी आईला हेच म्हणणार आहे. मी शिकते तर मला शिकून द्या की. कशाला उगाच लग्न बिग्न करून काय करायचं? मारायचं काही करा, मला लागतं मग तुला शिका, लग्न करा, काही करा. मला माझ्या वावरात टेन्शन आले, मला ऊस खुरपायचा आहे. आता तुम्हीच बघा, लग्न केलं की नाही, काय करताय? ऊस खुरपताय. मला शेतकऱ्याला शेती करावंच लागते, कोण करीन? म्हणून मला एक चांगलं आयुष्य पाहिजे. बरं तुमचा भाऊ नोकरीला नाही, द्यावी सोडून तुमचा भाऊ नोकरीला नाही, तुमचा भाऊ शेती करतो. तर आमच्या घरचे नसते दिली तुमच्या भावाला बिन लावून ठेवायचं होतं. मला काय करायची? लग्न करा, नका करू, शिका, नका शिकू, मला काय करायची? मला माझ्या वावराचं काम पडले, मला तीच पहिलं बघावं लागेल.
आणि तीच कडापर्यंत न्यावं लागेल. तुमचे भाऊ आई शेतकरी आहे, तुमच्या भावा नसते दिला माया पण मला, तर तुमच्या भावाला बिना लग्नाचं ठेवलं असतं का? सगळ्यांनी असंच म्हणायचं शेतकरी काही नवरा नाही नको, शेतकरी नवरा दुसरी नको. शिकलेली नवरी आणली असते. काय केलं असतं इथून? तुम्ही येऊन मोठं तुम्हाला माने कसं लावली असते तिने? काही नाही, चांगली एकदा ती एखादी मॉडर्न गावातली नसलेली सॉरी शहरातली नवरी बघितली असते. अगं काय चाललंय नेमकं? काय करता तुम्ही? हा तुमची लेख म्हणती मला काय करायचं शेतीचं, मला काय करायचं नाही शेतकरी नवऱ्याचं. मग काय उपयोग? एवढी मी शिकलेली आणि आता काय उस्तोडाय जाऊ काय म्या? मग हिच्या जीवाला बी पटलं पाहिजे. तिचा अभ्यास चाललाय, शाळा चालले, वा. लगेच तिला लगेच रानात घेऊन चालली वा करती. तुझी तुला काय फाशी आली काय करा रानात? ते तुमचं असंच आहे, सुनाने पुढे पुढे काम केलं पाहिजे, लेकीला काही नको, घराच्या बाहेर नको अगो निघायला. आई मला काय म्हणती चल रानात ऊस तोडायले. ऊस तोडायला खुरपायला हा डोकं जागे आहे का? मी नाही, ऊसाचे मला पानं नाही कापायचे नाही ठेवली अकराला, म्हणजे तिचा अभ्यास चाललाय, त्याच्यावर परिणाम करायचा काय तुला? वा चांगलंय चल. किती अभ्यास असतो मला, काय रात्र जागून अभ्यास करावा लागतो मला. पेपर असतात, मला पेपर द्यावे लागतात. आम्ही शिकलेलोच नाही, तुम्हाला आम्ही काय अशीच अडाणी नाही का? आम्हाला माहितच नाही, कॉलेज माहित नाही आम्हाला, शाळा माहित नाही, आम्ही खरं काय केली तुम्हाला सारं माहिती. अगं पण एखादी बाई घ्यावा जोडीदार कशाला भेटते त्याच्या का बाई? सोबत? तुम्ही लागले बाया सांगायला. थोडी- बाई भेटते का? पाठ उठून जायचं, झक मारायची, बाया नाहीतली भेटत. स्वयंपाक कोणी करायचा? सायपाक कोणी ठेवायचा? आचार्य ठेवता का तुझ्या? ठेवा तुम्ही आणि ठेवा करून तुम्ही. मी जाते ना. आम्ही असंच करीत होतो तेव्हा. सायपाक कोणी करायचा, शेतीत कोणी करायचं, लागली दुसऱ्या सांगा शिकवायला. तुमच्या टायमाला होता, आमच्या टायमाला नाही तसं. होत नाही, नुसतं तुम्हाला झोपून बसून खायला जमतोय. नाही कसं आहे 2-3 टाइम लोकांचं? तेवढं गिळायचं नाही सांगावं लागत. नाही, लोकांचं कसं आहे, सुनाला वेगळं राहायचं, लेकीला वेगळं हा, राहायचं. लोकांचं कसं आहे तर तर नाही तसंच आहे, मला माहिती तसंच ना. आहे. कामधंदा करायला फाशी ती लवकर उठून तवा लागली सांगायला. काम केलं ना पुढे पुढे केलं ना मग वहिनी लई चांगली. वहिनीने काम सांगितलं ना मग वहिनी वाईट होती, असं होतं. हम्म. त्यांच्या पुढे पुढे तुझं केलं ना. नाहीतरी लहान माणसाच्या लगेच हातपाय धुवून लागले माग डोळ्यातच सलत येत माझ्या नाही सलत, मी सांगते त्यातली एक रीत आहे तशी. मी माया नाही डोळ्यात सलत कोणी. ही गडी ठेवा एखादा, मला नका सांगू. बरं आहे. चढ जाईन उठून त्या गाडीवर ठेवा, ते रानात ठेवा, सगळ्या दुनियात ठेवा. एवढं हा फक्त कामाला काम गडी ठेवू, पडलंय त्यांना ना, देऊ जाऊ 10,000 रुपये राहायची ती होत्या तेवढं त्यांना देऊन तुम्ही खा मग बसून. जाऊन मानावर बस कमी ते हा कोणाला काही तुम्ही नाही. राहत्याच्या जीवा बसून. बसून कोणाला काही करतायच ना थोडंफार माणूस. हा असं नाही ना करीत तुझ्या नाही काही. स्वयंपाकाचं पण पुष्यांदा किती माणसाने स्वयंपाक म्हणजे असा किती करायचा 2 माणसाच करायचं मला पळतच करावा ना पळत मग. वा पळत. स्वयंपाकाला काय लागतं काय पहिलं वणी काय दळून बरडून घालायचं आणि करायचं. मग. काय त्या पिठावर रेगा वाढायच्या तरी जीवावर येतं काय. पहिली माणसं दळून घालीत होती, आणून दळून पहिलं तसं गेला आणायचं सुद्धा नाही त्या. अगं काही. पहिलं नाही राहिलं, तुम्ही नका माझ्या माग लागू. मग हे तर कळत मग का तशी येड्यावणी करते स्वयंपाकाचा नाता दावी ती. आमच्या टायमाला गिरणी निघल्यात आता. सासू बाई मेल्या म्हणा मग दळदळू, पण आमच्या राजा आल्यात गिरणी. मग पण खा ना मग नीट आता करून. मग आम्हाला देवाने दिलंय तसं डोकं, त्याच्यामुळेच आल्यात गिरणी. काय नाही, काय किती शिकलं तरी काय. हा तू नाही शिकली ना म्हणून तुला नाही माहिती. मी मस्त शिकले, माझं मस्त ग्रॅज्युएशन झाले, मी भरीच बसली ना. मला कुठं पाठवलं माझ्या सासऱ्यांनी? अगं तुझं नशीबच तसं. तसं म्हणजे काय तुझं पाठवलं नशीब असं? भांडून काय जगाला तोंडू मला पाठवलं असं, मला नसती लागली काही नोकरी पुढे. लागली असते ना. मग काय नाही पाठवलं तुम्ही त्यावेळेस तर म्हणजे नको जाऊ, बरं आहे आपली शेती बघायला कोण नाही, शेती कोण करायचं आपलं, आपली शेतीच बघायची, शेतीच सांभाळायची. तू आधीच हात धरायची ना, हा. काय मला झालं नोकरीच पाहिजे म्हणून. अरे रानात जायचं तर हे तर तंडत बसली. रानात जायचं तर म्हणजे काय तुम्ही सकाळ सकाळ लावले विचारतीराच बघ भाऊ दाद्या काय लय का मला ते ऊस ऊस खोपायचं तोडायला राहिलं नेलीये. सगळं कुठं राहिलेत बाजूला काय चाललेलं आहे तुम्ही हा मला तुम्हाला सकाळ संध्याकाळी एवढेच उद्योग असतील का नुसतं बांधणं करायचे नुसते बांधणं करायचे हा ती उलट आता काय मला- दोघी तिघी बी बसलेत अशा भाऊ तुम्ही दोघे इथं जाऊन दे पण आता तुम्ही दोघी बसलेत मांडी टाकून अशा मग काय करायचं मी नोकरीला येतात काय तुम्ही हा लेखा सोना जीव लेखा सोना जेव्हा म्हणजे लेखा सोना जीव आहे तुला काय झालं जायला होय काय गं, भाकरी घालू करून आणि तुला बी हळूहळू काय होते जरा खोरपायला हा जमन ना हा जमन ना काय नाही कोणी तेच नाही करते. येत, माझी जीव घेते सारी. माझं वठळ आहे आता. आणि तू काय करते इथं मर तिकडं बाबा. माझं मी अभ्यास करते. याच्यावर चालला का अभ्यास आता मग हिला बी न्यायचं होतं काय तुम्हाला मग मला म्हणते वहिनी की ये खुरपायला ते ऊस म्हणून. मग काय आता होतं? तिला न्यायचंय का खोरपायला तिचं 12चं वर्ष आहे ना आता मग असं जाय ना. मग काय एखादी सुट्टी दिवशी काय आम्ही तर तुम्हाला काहीच पुराणा आमच्या घरी आम्ही आमच्या आईबापाची सुट्टीच्या दिवशी किती कामं केलेली आहेत. तेव्हा आता उद्या गडी बघू द्या एखादा बघू त्या सांगितलंय ना त्यो बघू नाही. ते उद्या येतोय का काय कोणी येत नाही बघायचं आम्ही पटकन नाही. आमच्या आई बापाची ते केलं आमच्या उपकाराला केलं तुझ्या आई बापाची तर काम आणि हे आल्या फुकणी आपटली पार कुशलच म्हणती गडी ठेवा
आणि भाकरी कोणाच अरे कोण पण करी आई आता एवढी शेती म्हणल्यावर काय व्हायचं एकूण ते एक अरे बाबा, मग करायचं दुसरा काय हिरो ना? आपला कोणकडे हिंडतो हा? 10-15 एकर ते बाग आहे ती 5 एकर तर पडीकच पडली हो. आणि मग एवढी करायची कोणी अगं मग तेवढं जावं लागतं उरकून करावं लागतं. तुला रानात जायचं म्हणलं की तू म्हणते मी कवा जाऊ आणि स्वयंपाक कवा करू, म्हणजे स्वयंपाकाला ठेवू बाबा एखादा आचार्य नको नको नाही स्वयंपाकाला नाही मी मीच भक्कम करतो आहे. आणि तुम्हाला दुनिया घालतो भांड्याला राहून दे तिच्या हाताखाली. स्वयंपाकाला मी भक्कम आहे, धुण्या भांड्याला मी भक्कम आहे. फक्त शेती तर बी करते मी, फक्त एवढी मला हँडल होत नाही. कोणीतरी माणूस ठेवायला लागणार, माझं एवढंच म्हणणं आहे. मला काही हा, जमत बरं नाही, आहे. एवढं होत नाही आपल्याला. जेवढं शेतीत कमवा तेवढं द्या गड्यांना ठेवा गडी. काही काय बाहेर काय का करीत नाही का काय का दिसते शेतीवर चालले. अरे पण कशाला वाचवाच करता आता तुम्हाला आईस तू काय आला मोबाईल मध्ये फोटो घालते तुमच्या जेवाला आताच वाटतं नको आई बापांनी अजून करावं कष्ट निघाली नको बाडबाड करू नको बाडबाड करू. काय बोलतील जनाचे नाही मनाचे नाही वाटत तुमच्या लेकरांच्या जीवाला. तेवढे भांडे कसं आहे सांगा, मी चालली. बरं आहे बघ कशी काम सांगून मग चालली. काय सगळंच करीन का काय तुम्ही नुसतं खायला येतं काय हा हा ना बाबा, उपकार करता आईवर करता तुम्ही आई बापाला घालता. आई बापाला घालता हा. तुम्हाला झाला म्हणलं की लहानाचं मग मोठं आज केलं सगळं नाही एकटीनेच घातलं नाही. करायचं का? एकटीनेच करायचं का आई सगळं? एवढं- आणि भांडे घासू नाही आई गज बायकोच्या मुलं मला तर काय वाटलं आईने एवढा मोठा बांगला बांधून ठेवलाय ना लेकासाठी सुनासाठी. अजून तिकडं काय होतं केलं नाही ना पाहिजे? उपकार, त्याला नाही उपकार आणि गाडवाला नमस्कार. तिले बाराशे केल्या दान घाल्या आम्ही काहीच नाही केलं अरे बराचशीच केल्यात. तू काय सांगतो मला, तुला आहे का तपास बराच केल्यात नाही का देणार? हा, नाही आम्ही कुठे गेलतो मग हा, लढाईला काय तुम्ही गोट्या सांगायचं? मारून राहिलात, जा इकडं जा तिकडं. गोठे मारून राहिला आम्ही हा, उपाशी बाराशे. राहिलो चल दाखव तुला बराचशी केलेली आहे का नाही. बघ अजून खड्ड इथं झाड लावलेली इथं सारं ए केलं. बाई जा नको डोकं उठू चल आणि तू भांडे घासून घे एवढे मी भांडे बिंडे नाही भांडे नाही कानच हानी तू आता सारी कारमाळी भरायची आणि रस्त्याची खातं फेकून द्यायची का? असंच नको गं. ए बाई, खाटा खातून का खायला मारा नाही. घास नाही तर नको घासू, मी ए घासणार काय नाही रे भांडे. भांडे घासून घ्यायचे मी मोकर शांत नाही घासणार सांगायचा नाही. नाही घासणार तर तू मुसखड झाली ना आता लाडत नको घेऊ जास्त काही कर, जा मी भांडे घासते. बहिणीला काम सांगून अरे आईला तुला काय काम काय- सांगू. आता मी तर लाड करीत नाही का आणि बायको तसं डोक्यावर बसवलंय. मग घेतलीच का द्या बायको मग तर एवढी शायनिंग तिची. तायडी चालले बडबड करा, तू नाही तर घासून नाही भांडे घासा, तुला नाही तर सांगितलं काही. माझं ऐकायचं तुला काय म्हणलो का मी की कामाला आता काम सध्या काम येतं हा. हा नको करू हा, कर. घासून घे जा. काम मी दारा धरून मला अभ्यास सांगितलं ना, अभ्यास राहून दे बाजूला 10 मिनिटं ते भांडे घासून घे एवढं काम केलं हिरी फळे हा. बारो फळे तरी मग तो भरशी केला अरे का? गबस बाई हा? नको डोकं हा, खाऊ मग माझा आता. आत्मा तळायला होतो. लाज नाही वाटत तुझ्या जीवाला? काय झालं काय झालं तुला अजून हवं मेच काम करावं म्हणून. अरे हा? तू नको करू पण बसल्या उठले इथं जाडून जुडून तर घेशील ना हा मग आता बराची करून सुद्धा तू विचारतो नुसतं- बराची गेल्या का म्हणून. नुसतं तुला पडलं आठवत सुद्धा नाही बराची. अरे अरे 10 5 हिरीत उतरून हिरीचं काम केलं येर पुढी तरी जीवाला लाज नाही उली तिला अजून आईने काम करावं वाटतं जीवाला. ते दुसरा किडा दुसरा हिंडतोय आपला कोणकड तरी ज्याच्या त्याचं नशीब मरून ती तिकडे तुम्हाला नाही तिकडे काय वळण लावायचं आणि करायचं. आई बापाने कवर पैसे सांगावं. द्यायचे हे करायचे ते करायचे कुठं राहण्याचे बाहेर देऊ पैसे नको द्यायचे. देऊ नको स्वतःच्या पायावर कशी झक मारू तिकडं शिकून आहे तिकडे खायला आहे मात्र का स्वतःच्या बाहेर जीव मा हा. हा वाऱ्याकडे तोंड करा नसतं खायला तू तुम्हाला करता खाता राहायचं. तू येऊन शांत मी लाडत आली ना तर काना ना भांडे घासून घे माया पुढे बोलायचं नाही मी घासणार नाही हा, सांगितलं ना. घासणार नाही तिला सांग तुझ्या बायको मी नसते सांगत मी सगळ्याला काम सांगत तुझ्या बायकोला सांगन तुला सांगन तुम्ही काय केलं आमचं अजून कष्ट घ्यावं वाटत. हा मशानी नाही नाही येडीच आहे. मग आम्ही काय करावं आता काय तू कोणत्या नादात बोलतो कोणत्या राखात बोलतो रे का म्हणून म्हणतो अरे पण काय अरे फिरं बोलायचं नाही अजिबात. चालतं हो ना जमिनीत सुद्धा जायचं नाही राहणार. हा जमिनी जायचं नाही हा, अजिबात जा. आणले कुठून हा जमीन जायचं नाही लागली मग सांगायला आम्हाला आरण फिरं करतो काम करायला आम्हाला सांगतो वाटतं तर करणार तर करायचं सुद्धा नाही काम मग धंदा. मग पलंग टांग येऊ आणि मग हे कर आणि आम्ही जातो टाकी त्यांना लेख सुना पलंग मग बसल बघतो बघत आहे ना आता त्यांच्या जीवावर एवढं बांधलंय तर तुमच्या जीवाला तुमचं मला रोज कसं- सकाळ संध्याकाळ बांधणं तुमच्या घरात कस काय असं जलामले शिका ही अशी लेकर अशी म्हणजे हा तुझं हात आता ते उगावला सगळं ना. काम करून बी तुम्ही हा इथं बायको वागायचं. भेटली म्हणून हात उगावला आता शांत तिनं- बस, नको तिने डोकं काम खाऊ. केलं आम्हाला काम करायचं बायको आणि काली इथं काम अध्यक्ष नाही करून आली घे. शेंबडी तर हा, लगेच तिने बसंत. काम केलं आणि दुसरी मरत येत काम नाही करीत. आई, पैसे आणतो. अगं त्याला कळायला राजी नाही आता बाई कळत नाही बाई गेली तरी बी आईने कष्ट करावं वाटतं लागतच नाही वाटत जीवाला. जाऊन दे आई, गेले ते. मग जा सांगितलेलं काम कर बघ सांगितलं तर कर. त्याला खुशाल बाई हा हवस वाटत सारीने कष्ट करावं मग असं सुद्धा नाही वाटत आपल्या आईने एवढं कष्ट केले मग जाऊन दे 2 दिवस बसून दे आपल्या हाताखाली आल्यात करते आणि आपण करावं आम्ही दोन्हीने त्यांनी पळवणार तुझे कष्ट करावं. हा? त्याला काय फसेल करायला जा मी. कष्ट केले जसं होईल तसं.